नमस्कार, मी आशिष पवार. नमस्कार महाराष्ट्रमध्ये आपलं स्वागत आहे. एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. नांदेड हॉट एअर बलून शो 2 दिवस चालणार पीपल्स कॉलेजच्या क्रीडांगणावर. भारतीय लष्कराच्या जय भारत मिशन अंतर्गत नियोजित उत्तर दक्षिण भारत दौऱ्याचे 600 वीर हॉट एअर बलून आज नांदेडमध्ये दाखल झाला आहे. हे बलून पाहण्यासाठी नांदेडकरांनी मोठी गर्दी केली होती. देशांतर्गत युवा वर्गाला भारतीय लष्कराच्या जवानांचे साहसी कौशल्य करण्यासाठी भारतीय सेनेच्या 600 बटालियनद्वारे उत्तर दक्षिण भारत दौरा निश्चित केला असून राष्ट्रीय एकात्मतेचे प्रतीक असलेल्या 600 अभियानात 6 नोव्हेंबर पासून जम्मू वरून सुरुवात झाली आहे. जम्मू काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत जवळपास 3,236 किलोमीटरच्या अंतराचा 600 प्रवास 2 हॉट एअर बलूनद्वारे पूर्ण करून भारतीय एकात्मतेचे दर्शन या निमित्ताने घडणार आहे. जम्मू येथील झोरावर स्टेडियम येथून दिमाखदार सोहळ्याद्वारे सुरू झालेली ही मोहीम देशभरातील जवळपास 31 स्थानकावर थांबा घेत आपल्या हवेतील 600 लक्षवेधी ठरत आहे. या मोहिमेचे आज नांदेड शहरातील पीपल्स कॉलेज या क्रीडांगणावर आगमन झाले. हे पाहण्यासाठी शहरातील शाळा, कॉलेज, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. भारतीय सेना का ये आर्मी हॉट एअर बलूनिंग एक्सपेडिशन, जिसका कि नाम जय भारत रखा गया है, ये ट्रांस इंडिया जम्मू एंड कश्मीर से कन्याकुमारी तक का हमारा सफ़र है. इसमें हम लोग 30 सदस्य हैं जो हिस्सा ले रहे हैं और हमारे साथ में 25 सदस्यों का ग्राउंड सपोर्ट क्रू है. इस अभियान का मेन उद्देश्य है युवाओं से जुड़ना और उन्हें भारतीय सेना ज्वाइन करने के लिए प्रेरित करना और ये मैसेज देना कि कश्मीर से कन्याकुमारी तक भारत एक है. जय हिंद, जय भारत. कैसा रिस्पांस, कैसे सर आप अकोला में गए, नांदेड़ में कैसा रिस्पांस है? पूरे देश में ही बहुत अच्छा रिस्पांस है, क्योंकि हॉट एयर बलून एक ऐसी चीज़ है जिसको देख करके हम सब का बच्चा निकल आता है, हम सब के दिल में से बच्चा जाग जाता है. बड़े हों बूढ़े हों, हमने तो देखा है बच्चों से ज़्यादा खुशी बुज़ुर्गों को होती है ये चीज़ देख करके. एक तो बुज़ुर्ग मिले थे रास्ते में, वो बोल रहे थे क्या मुझे भी सेना में ले सकते हो? मैंने कहा जी ज़रूर लेंगे. अभी तो आप ज़्यादा तजुर्बा हो गया, जिस फील्ड में आपका तजुर्बा है उसी में लगे रहिए, वही देश की सेवा हो रही है. म्हणजे ड्रेसिंग वगैरे पाहून हे जे काम करतात, असं वाटलं की आपण यांच्या जागी असलो तर आपल्याला किती मोठं हे वाटलं असं, की लोक आपल्याला बघून पण असे म्हणजे प्राऊड ऑफ करतात की हे आमच्यासाठी खूप काही करतात. आणि म्हणजे माणसांना असा चान्स पण देतात की यांना बसून कुठेतरी असं वरी जाण्याचा, काहीतरी पाहण्याचा वेगळा. मला तर खूप मस्त वाटलं, कारण मी आजपर्यंत तर कधी पाहिलं नाही. आज पहिल्यांदा पाहिलं जवळून स्वतःहून आणि पहिल्यांदा बसलेसुद्धा. मला खूप छान वाटलं की यांनी आमच्यासाठी एवढं सगळं केलं आणि आम्हाला यांचा चान्स मिळाला. माझी मला आधी नव्हती, पण यांचं हे पाहून मला तर आता खूपच इच्छा होते की हे मी मेडिकल सोडून यांच्यामध्ये जाऊ, म्हणजे आर्मीमध्ये वगैरे यांच्यामध्ये जाऊन ट्रेनिंग करावी, यांच्यासारखं जाऊन बॉर्डरवर थांबावी, तिथं दुसऱ्यांसाठी म्हणजे आपल्या स्वतःच्या माणसासाठी दुसऱ्यांसमोर लढावे असं मला वाटते आता. पण संजना कांबळे, अँड फर्स्ट टाईम हे फर्स्ट टाईम बघायला भेटलं. अँड लाईफमध्ये कधीच अशा बलून वगैरे म्हणजे ह्यांच्यामध्ये गेले नव्हते, हे फर्स्ट टाईम. अँड ह्यांना म्हणजे ह्यांना असं बघून मनामध्ये म्हणजे फील व्हायलं की आपणही काही. कसं होतं एक्सपिरियन्स? खूप भारी वाटलं असं, म्हणजे बघायला नाही भेटत पण भेटलं ते भाग्यच म्हणावं लागलं आम्हाला. आणि हे इंडियन आर्मीचं जे काही आहे ते खूप भारी वाटलं बघून. हे आमच्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे की आम्ही आर्मीसोबत कोऑर्डिनेट करून काम करत आहोत आणि एक पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशनचा आम्हाला एक चांगला अनुभव भेटलेला आहे. ह्या एक्सपेडिशनची स्टार्टिंग जी काश्मीरपासून झाली होती आणि हे एंड होणार आहे कन्याकुमारीपर्यंत, तर त्यांनी आम्हाला इन्व्हाइट केलं, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत. आणि प्रत्यक्ष हे खूप चांगला अनुभव होता आमच्या युनिटसाठी, हा पहिलाच अनुभव होता असा आणि त्यामुळे बराच चांगला अनुभव आला. माझं नाव साऊद आहे आणि मला फर्स्ट टाईम असं ऑपॉर्च्युनिटी आमच्या युनिटला फर्स्ट टाईम असं ऑपॉर्च्युनिटी भेटली होती की हे सगळं बघण्यासाठी, हेल्प करण्यासाठी. आणि हे हेल्प केली आम्ही, आम्हाला खूप अभिमान आहे की आम्ही NCC कॅन्डिडेट आहोत, की हे असले ॲडव्हेंचर्स आम्हाला भेटतात. अजूक हे खूप चांगलं होतं आमच्यासाठी. तुला काय वाटलं एकूणच आणि पुढच्या आयुष्यामध्ये तू आर्मीशी रिलेटेड कोणता काय करणार? हा ऑब्विसली की ह्याच्या ह्याचा अनुभव मला पुढे पण कामी येणार, हे हेल्प करणं असं. सांग, ओके, जनरल पब्लिक.
मला या या एक कामच्यातकडे ज्याच्यात बसलो होतो एअर बलूनमध्ये, त्याच्यामध्ये फर्स्ट टाईम एक्सपिरियन्स आहे माझा. आणि यांचे आभार मानणार आहे की यांनी आम्हाला ही अपॉर्च्युनिटी दिली की याच्यात बसण्याची आम्हाला संधी दिली. हां, मी अंबरखाने नागनाथ, प्राध्यापक आणि सायन्स कॉलेज NCC इन्चार्ज आहे. ही ॲक्टिव्हिटी प्री प्लॅन होती. 3 डिसेंबर रोजी ही ॲक्टिव्हिटी पीपल्स कॉलेज किंवा सायन्स कॉलेज याच्या ग्राउंड या ग्राउंडवरती होणार होती आणि पीपल्स कॉलेजवर ही आज ॲक्टिव्हिटी सकाळपासून करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये NCC 52 महाराष्ट्र बटालियन च्या सर्व विद्यार्थ्यांना, सर्व कॅडेट्सना इथं आमंत्रित करण्यात आलेलं होतं. तर बरेच NCC कॅडेट इथं आलेले होते आणि तसेच बरेच शाळा महाविद्यालयसुद्धा या ठिकाणी विद्यार्थी आलेले आहेत. आणि ही जी काही आगळी वेगळी जी काही ॲक्टिव्हिटी होती NCC इंडियन आर्मीची, ती ॲडव्हेंचरस ॲक्टिव्हिटी पाहण्याची आणि त्याचा त्यांना मदत करण्याची आणि त्यांच्या सोबत त्या बलून हॉट एअर बलूनमध्ये त्याचा जो एक्सपिरियन्स अनुभव करण्याची NCC कॅडेट तसेच बऱ्याच महाविद्यालयाच्या आणि शाळेच्या विद्यार्थ्यांनी हा लाभ घेतलेला आणि खूप त्यांना याबद्दल एक्साइटमेंट झालेली आहे. आणि याबद्दल मी इंडियन आर्मीचा धन्यवाद देतो आणि 52 महाराष्ट्र बटालियनच्या वतीने मी या सर्वांचा आभारी आहे आणि सर्व नागरिकांचासुद्धा इथं मी